हाय, आज आम्ही मिठागलाल केरळाच्या सोय घाल अशी सन्ना पळ करतासाठी केरळ मिठागलचे व्हिडिओ आम्ही अपलोड केलेला असा लिंक डिस्क्रिप्शन दिता पळयंते. दोन्ही मुष्टी मिठागलाल केरलो मीठ सोडचाक 4 ಗಂಟೆ उदकांतू तिंबोका उद्दा नेस्तून घेऊन उद्दा घाल अशी मिक्सिंग तुलाना वाटून घेऊया. हंग केरलो दाडलरे जाता अर्धे चमचे हिंगा पिट्टी अर्धे चमचे तीख मिसांगे पिट्टी चिके मोसाळीक 1 ते 2 ಟೀಸ್ಪೂನ್ ಚಣಾ ಪೀಠ ಸಣ್ಣ ಪೌಳ कर्कुरी जेवचाक अर्ध कप तांदळा पिट्टी मिक्सीक थोड्या उद्दा घालून घेऊन धुवून त्या उद्दा हाका घालून घेऊन सम एक वेळा भरसून घेऊया. मीठ घालायला केरळ दाखवून हांग मीठ घालच्याना जायजलाल मात्र रुचीक थोडे मीठ घालायचे. काढलो चपाती पिठा म्हणजे चिके मऊ असका कायली तापून घेऊन सण पोषण काढून तापून घेऊया. कायलीक जलतीतल्या पातळ करून घेया. हंगर त्याल एक जाग फस्ट घालून घेऊन मागीर भितर घालतस एक जाग चडती ताल घालतस कर्कुरी जाता. सणा उजेरी बावडी दांकून घेऊन 1 मिनिट भाजून घेऊया. तशी चिपळ उमटी घालून घेऊन वापस सणा उजेरी 1 मिनिट भाजून घेऊन सर्व करूक रेडी. हे डाळ आणि शीता ओटू आणि पेजी उठ घेऊन जेवचाक चांग जाते. ट्राय करेन त्याने कश चल म्हणून आमकां सांगेन ते. टेक केअर, बाय.